बघा 10 मिनटं होऊन गेली आहेत. बघा आज मी ओल्या राजमांची भाजी दाखवणार आहे. म्हणजे शेंगा असतात ना ओल्या त्याची. तर बघा हे मी सोलून घेतले आहेत ह्याचे. आणि ना हे बघा 2 शिट्या करून घेतल्यात कुकरला. पाव किलो आणले त्याचे एवढेच झाले बघा. आणि हे म्हणजे पौष्टिक आहेत हे राजमा. तर ह्या प्रकारे जरासं मीठ टाकलं आणि शिजून 2 शिट्या करून घेतल्या आहेत. आता ह्याच्या फोडणीसाठी काय लागणार आहे तर मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आणि एक टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये एक लहानसा बटाटा घालणार आहे. नंतर हे बघा एवढंच वाटप आहे. 1 चमचा होईल एवढं मोठा चमचा आमचं. हे जे मालवणी वाटप आहे ना त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी दाखवलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तेव्हा तेही तुम्ही नक्की बघा. कांदा खोबऱ्याचं वाटप घातलंय. नंतर हा आमचा मालवणी मसाला कसा बनवायचा याचा पण आम्ही व्हिडिओ केलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा. आणि मीठ लागणार आहे. आता फोडणीसाठी बघा मी पॅन ठेवलंय. बघा 2-3 चमचे तेल घालून घेतले मी. तेल चांगलं तापू दे की आपण फोडणी करूया. तेल तापलं आहे. आता त्याच्यावर कांदा घालूया. पहिल्यांदा कांदा जरा परतून घ्यायचा. आणि मी तर थोडासाच नुसता परतला आहे. आणि याच्यावरती मी टोमॅटो घालते. आणि काय करणार आहे मीठ घालणार आहे. आणि वर झाकण ठेवून चांगलं हे मऊ थोडंसं जास्त नाही कारण बटाट्याबरोबर शिजवायचं आहे आपल्याला ना, म्हणून थोडंसं मी जरा हे शिजून घेणार आहे. तर आता बघा मीठ घातलं की आपलं हे जे असतं कांदा टोमॅटो पटकन शिजतो. आणि ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. जर आता परतून घेऊया आपण. हे बघा मऊ झाला आहे चांगला टोमॅटोने. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आलं लसूण आणि ओली मिरची असा ठेचा मी करून ठेवते ना तो घालणार आहे. बघा थोडंसंच घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे. 1 चमचा छोटा 1 चमचाभर घालायचा. तो चांगला परतवायचा. म्हणजे हिरवटपणा जो असतो मिरचीचा आणि आलं लसूणचा तो निघून जाईल. आणि आता याच्यामध्ये किंचित आपण हळद घालूया. आणि आता आपला मालवणी मसाला आपल्याला चवीप्रमाणे घालायचा आहे. थोडीशी भाजी तिखट केली तर छान लागते, म्हणून मी एवढा एक मोठा 1 चमचा होईल एवढं घालते. हे चांगलं परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये मग हे वाटप. तर आम्ही जसं दाखवलं आहे ना तसं प्रमाण घ्या. हे वाटप बनवा आणि फ्रीजरमध्ये ठेवून द्या. आणि जेव्हा तुम्हाला लागेल ना तेव्हा तुम्ही हे असं वापरायचं. 8-15 दिवस आपण सहज वापरू शकतो. 1 नारळ आणि 2 खोबऱ्याच्या वाट्या घेतल्या ना तर 8-15 दिवस आपण ते वाटप वाटू शकतो. हे बघा आता जरा परतून घेतलं आहे. आणि आता हे शिजवलेले राजमा घालते आणि 1 बटाटा. आता ह्याच्यामध्ये बटाटा शिजायचा आहे त्यामुळे पाणी घालून मी शिजवून घेते आणि मीठ घालते. आणि आपण 10-15 मिनटं हे चांगलं शिजवून घ्यायचं. तर चांगलं मिश्रण हे ढवळून आपण शिजून घेऊया. आणि वरनं कोथिंबीर घातली की आपली राजमाची उसळ तयार होईल. बघा थोडंसं आणि पाणी घालते कारण बटाटा शिजायला हवा आहे म्हणून. गरम पाणी शक्यतो घालायचं म्हणजे पटकन उकळ येतो. आता झाकण ठेवलं आहे. आता आपण 10 मिनिटाला हलवायचं नाही, 10 मिनिटांनंतर बघूया. बघा 10 मिनिटं होऊन गेली आहेत. बघा बघूया आपण बटाटे शिजले का. हे बघा शिजली आहे. आता भाजी तयार झाली. आता थोडंसं आपण मी घरात केलेला गरम मसाला घरात केलेला आहे तो. गरम मसाला कसा करायचा याचा पण व्हिडिओ आपण दाखवलेला आहे, तोही तुम्ही नक्की बघा. आता कोथिंबीर घातली की आपली भाजी तयार झाली. मी गॅस बंद करते. आता उसळ राजमा उसळ ओल्याची म्हणजे भिजत घालून ना ते करतात ती वेगळी, पण हे ओल्या शेंगा तशा पात्रात यायला लागले आहेत. 2 प्रकारच्यामध्ये आहेत. हे काळ्या आहेत
काळा राजमा आणि एक दुसरा तो पांढरा. तर मंडळी, ओल्या राजम्याची उसळ तयार झालेली आहे. ती तुम्ही नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही उसळींचे प्रकार आईने तुम्हाला दाखवलेले आहेत, तेही तुम्ही नक्की बघा. विविध प्रकारच्या रानभाज्या आहेत, त्याचेही व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेत, तेही तुम्ही नक्की बघा. त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब पण करा.